प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। शेवग्याची शेंग आपण सांबर किंवा डाळीत घालून खातो। शेवग्याच्या शेंगेनं जेवणाला एक वेगळी चव येते। काही लोकांना शेवग्याची शेंग खाणं आवडत नाही, तर हेच लोक जेवणातही शेवग्याची शेंग घालत नाहीत। मात्र तुम्हाला माहिती आहे का, शेवग्याची शेंगमध्ये सगळ्यात जास्त औषधी गुणधर्म आहेत। फक्त शेवग्याच्या शेंगा नाही तर त्याच्या पानांची भाजी देखील बनवण्यात येते। शेवग्याच्या शेंगेत व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई, कॅल्शियम, पोटॅशियम आणि आयर्न मोठ्या प्रमाणात असतात। चला तर मग जाणून घेऊया शेवग्याची शेंग खाण्याचे फायदे। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। शेवग्याच्या शेंगा आणि पानं आवश्यक पौष्टिक पदार्थांचं भांडार आहेत। तर पानं कॅल्शियम, लोह, जास्त सेलेनियम आणि मॅग्नेशियमचे सर्वोत्तम स्रोत आहेत। यांच्या बिया वाळून पौष्टिक म्हणून खातात। ही शेवग्याची पानं सर्व हिरव्या भाज्यांमध्ये अद्वितीय आहेत, कारण त्यात प्रति 100 ग्रॅम 9.8 ग्रॅम प्रमाणात प्रोटीन्स असतात। व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स, सी, के आणि बीटा कॅरोटीन यांसारखी आवश्यक व्हिटॅमिन असतात। पानांचा रस रक्तातील अँटीऑक्सिडंटची पातळी वाढवण्यासाठी पितात। ह्याची पिवळी फुलं सुद्धा औषधात वापरतात। शेवग्याची शेंग खाण्याचे फायदे नेमके कोणते आहेत ते जाणून घेऊयात। आजकाल उच्च रक्तदाबाचा खूप जास्त रुग्ण आढळतात। याचं कारण आपलं बदललेलं जीवन आणि आहार आहे। यासोबतच कोणत्याही गोष्टीवर खूप जास्त विचार केल्यामुळे देखील ही समस्या होते। मग आता शेवग्याच्या शेंगेचं सेवन केलं तर आपल्याला यातून सुटका मिळू शकते। उच्च रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी शेवग्याच्या शेंगा सगळ्यात फायदेशीर ठरू शकतात। यात असलेलं मॅग्नेशियम रक्तवाहिन्या निरोगी बनवण्याचं काम करतं। यामुळे रक्ताभिसरण सुधारतं आणि रक्तदाब वाढत नाही। शेवग्याची शेंग खाल्ल्यानं त्वचेला अनेक फायदे होतात, कारण शेवग्याच्या शेंगेत व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन बी आणि फॉलिक ॲसिड सारखे पोषक घटक आढळतात, ज्यामुळे त्वचा ग्लोईंग दिसते। त्यामुळे चेहऱ्यावर पिंपल्स देखील येत नाही। शेवग्याच्या शेंगांमध्ये मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात। यामध्ये असलेले पोषक तत्व मधुमेहावर नियंत्रण ठेवण्याचं काम करतात। शेवग्याच्या शेंगांचं सेवन केल्यानं रक्तातील साखरेची पातळी वाढत नाही। त्यामुळे इच्छा नसली तरी देखील शेवग्याच्या शेंगांचा तुमच्या आहारात समावेश करा। सतत शरीरावर येणाऱ्या सुजेपासून सुटका। शेवग्याच्या शेंगांमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि बॅक्टेरिया विरोधात गुणधर्म मोठ्या प्रमाणात असतात। शेवग्याची शेंग खाल्यानं अंगदुखी आणि सूज येण्याची समस्या दूर होते। जो अवयव दुखत असेल तिथे शेवग्याच्या शेंगांची पानं लावल्यानं सूज आणि दुखणं देखील जातं। शेवग्याच्या शेंगांमध्ये आढळणारे पोषक घटकांमुळे हृदयाला अनेक फायदे होतात। शेवग्याच्या शेंगा झाडाच्या पानांमध्ये बायोॲक्टिव्ह संयुगेंचं गुणधर्म असतात। हे खाल्ल्यानं हृदयाशी संबंधित आजारांचा धोका दूर राहतो। ज्या लोकांना थायरॉइड आहे त्यांनी त्यांच्या आहारात शेवग्याच्या शेंगांचा समावेश केला पाहिजे। असं केल्यानं थायरॉइड हार्मोन्स हे नियंत्रणात येतात। शेवग्यांमध्ये आयर्न, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन भरपूर मात्रेत असतं, ज्यानं हाडं मजबूत होतात। एवढंच नाही तर रक्त देखील साफ होतं। अँटीबॅक्टेरियल असल्यामुळे शेवग्या गळा, त्वचा आणि छातीत होणाऱ्या संक्रमणांपासून बचाव करतं। पोटाशी संबंधित त्रासांपासून सुद्धा बचाव करतं। शेवग्या पोटाशी निगडीत आजारांपासून बचाव करतं। शेवग्या आणि नारळ पाण्याचं एकत्र सेवन केल्यानं जुलाब आणि कावीळ बरा होतो। शेवग्याची पानं गर्भावस्थेत ब्लड शुगर नियंत्रित ठेवतात। याला आपल्या आहारात सामील केल्यानं तुम्ही मधुमेहापासून वाचून राहाल आणि गर्भवती मधुमेह जो नेहमी गर्भवती महिलांना होत असतो त्यातून तुम्हाला नक्कीच सुटकारा मिळेल। शेवग्या खाल्ल्यानं प्रसवच्या वेळेस होणाऱ्या त्रासात आराम मिळतो। यानं रक्ताची कमतरता नाही, प्रसूती झाल्यानंतरचा त्रास देखील कमी होतो। गर्भावस्थेदरम्यान होणाऱ्या आळसाला शेवग्यानं कमी करता येतं। ह्या शेंगा उलटी आणि चक्कर येण्यासारखे मॉर्निंग सिकनेस देखील कमी करतात। अशा बहुगुणकारी अशा शेवग्याच्या शेंगा आहेत, त्याचा तुम्ही आहारात नक्की समावेश करा। आता इथंच थांबतोय, पाहत रहा कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने।